बदलापूरकरांनो, ऐकलत का? अहो, तुमच्यासाठी एक भन्नाट बातमी घेऊन आलोय. आता सेंट्रल रेल्वेचा प्रवास आणखी फास्ट आणि सुसाट होणार आहे. कारण मध्य रेल्वेवर उभं राहतं एक नवं स्टेशन, कासगाव. वांगणी आणि बदलापूरच्या दरम्यानचं हे नवीन कासगाव स्थानक थेट मोरबे, कामोठे, मानसरोवर रेल्वे मार्गाशी जोडलं जाणार आहे. म्हणजेच बदलापूर ते नवी मुंबई हा प्रवास अवघ्या 30 मिनिटात पूर्ण होणार आहे. ऐकून धक्का बसला ना? पण ही गोष्ट आता रेल्वेच्या प्लॅन मध्ये फिट बसली आहे. सर्वेक्षणाला मंजुरी मिळाली असून आता प्रत्यक्ष काम सुरू होणार असल्याची माहिती माजी नगराध्यक्ष राम पातकर यांनी दिली. या नवीन स्थानकासाठी ते गेले कित्येक वर्ष झटत होते. तर आता बदलापूरकरांचा लोकल प्रवास भन्नाट वेगात होणार आहे. बास, आता वाट बघायची आहे ती फक्त एकाच गोष्टीची. अहो, कुठल्या काय या कामाच्या शुभारंभाची. बरं, आणि हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल बाकीच्या व्हिडिओ सारखाच, तर त्याला सेव्ह करा आणि शेअर करा. धन्यवाद.